इतका गोंडस टोमॅटो आणि तोही क्रोशेमध्ये. चला तर आज हे व्हायरल टोमॅटो किचन बनवायला शिकूया अगदी सोप्या पद्धतीने. टोमॅटो बनवण्यासाठी मी हा लाल रंग घेतलेला आहे आणि पानांसाठी हा हिरवा रंग घेतलेला आहे. डोळे बनवण्यासाठी काळा रंग, पाय बनवण्यासाठी पांढरा रंग, 3 नंबरचा क्रोशिया हुक, कात्री, स्टिच मार्कर, डार्निंग निडल आणि स्टफिंगसाठी हा फायबर घेतलेला आहे. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. या मॅजिक रिंग मध्ये आता 6 सिंगल क्रोशे करूया. एक झाला. या पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करूया. आता 2 3 4 5 आणि 6 सिंगल क्रोशे केले. यानंतर आता मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करूया आणि पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये स्लिप स्टिच करूया. विणताना मॅजिक रिंगचा धागा अडकवत जायचा आहे म्हणजे फिनिशिंग ही लगेच होईल. यानंतर पुन्हा एक चेन करूया आणि याच सिंगल क्रोशे मध्ये आता एक सिंगल क्रोशे करूया. हा पहिला सिंगल क्रोशे झालाय. या सिंगल क्रोशेला मार्क करूया. पुन्हा याच पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये दुसरा सिंगल क्रोशे करूया. पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये 2 सिंगल क्रोशे झाले. यानंतर पुढच्या सिंगल क्रोशे मध्ये पुन्हा 2 सिंगल क्रोशे करूया. एक झाला आणि हा दुसरा. पुन्हा पुढच्या लूप मध्ये पुढच्या सिंगल क्रोशे मध्ये दुसरा सिंगल क्रोशे, 2 सिंगल क्रोशे करायचे. एक झाला आणि यामध्येच 2. याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. दुसऱ्या राऊंडला 12 सिंगल क्रोशे तयार होतील. करून घेऊया. 12 सिंगल क्रोशे झालेले. आता शेवटी या पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. यानंतर पुन्हा एक चेन करूया आणि या पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. आता पुढच्या या सिंगल क्रोशे मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. 1 आणि 2. पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. पुढच्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे. हा एक आणि पुन्हा याच लूप मध्ये दुसरा सिंगल क्रोशे. पुन्हा एक. पुढच्या लूप मध्ये एक. पुन्हा त्याच्या पुढच्या लूप मध्ये 2. याप्रमाणे 1 2 1 2 करून राऊंड पूर्ण करूया. तिसऱ्या राऊंडला 18 सिंगल क्रोशे तयार होतील. करून घेऊया. शेवटी आलेले. शेवटी इथे पहिल्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर आता पुन्हा एक चेन करूया. याच पहिल्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पहिल्या सिंगल क्रोशेला दरवेळेस मार्क करून घ्यायचा आहे. यानंतर आता पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे. 2 वेळेस एक एक सिंगल क्रोशे केलाय. तिसऱ्या लूप मध्ये डबल करायचा आहे, वाढवायचा आहे. एका सिंगल क्रोशे मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. 1 आणि 2. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. त्याच्या पुढच्या लूप मध्ये दुसऱ्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. तिसऱ्या लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे. एक झाला आणि याच लूप मध्ये पुन्हा दुसरा सिंगल क्रोशे. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया. चौथ्या राऊंडला 24 टाके तयार होतील. करून घेऊया. शेवटी आलोय. आता शेवटी पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर पुन्हा एक चेन करूया आणि याच लूप वरती एक सिंगल क्रोशे करूया. याला पुन्हा मार्क करूया. पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे आणि
त्याच्या पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, 3 वेळेस एक एक सिंगल क्रोशे करायचे, चौथ्या सिंगल क्रोशेमध्ये वाढवायचे, एका सिंगल क्रोशेमध्ये 2 सिंगल क्रोशे करूया, एक झाला आणि याच लूपमध्ये पुन्हा 2, पुन्हा 3 वेळेस एक एक सिंगल क्रोशे करूया, पहिल्या लूपमध्ये 1, दुसऱ्या लूपमध्ये हा 2, तिसऱ्या लूपमध्ये हा तिसरा सिंगल क्रोशे आणि चौथ्या लूपमध्ये वाढवायचा आहे, एका सिंगल क्रोशेमध्ये 2 सिंगल क्रोशे. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया. 5वा राऊंड आहे तर 30 टाके तयार होतील, करून घेऊया. शेवटी आलोय, शेवटी या पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. यानंतर पुन्हा एक चेन करूया आणि याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. 6व्या राऊंडला आता प्रत्येक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. 30 टाके आहेत तर 30 वर 30 टाकेच यायला हवे. याप्रमाणे आता 6, 7, 8, 9 हे 4 राऊंड, एकावर एक टाके याप्रमाणे करायचंय. 4 राऊंड करून घेऊया. 9 राऊंड पूर्ण केले, शेवटी आलेलो आहे. आता शेवटी या पहिल्या स्टिचमध्ये, पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड पूर्ण करून घेऊया. यानंतर आता टाके कमी करायचे तर पुन्हा एक चेन करूया आणि याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. या पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करून घेऊया. आता पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, त्याच्या पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, 3 वेळेस एक एक सिंगल क्रोशे केलाय. आता चौथा आणि 5वा टाका मिळून एक टाका करायचा आहे, तर चौथ्या लूपमध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. टाका पूर्ण करायचा नाही. पुन्हा 5व्या लूपमध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. हुकवर 3 लूप होतील, यानवर करूया आणि सर्व लूपमधून धागा बाहेर काढूया. 2चा 1 टाका झालेला आहे. पुन्हा पुढचा पहिला लूप, यामध्ये एक सिंगल क्रोशे करूया. दुसऱ्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे, तिसऱ्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे, 3 वेळेस एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे आणि चौथा आणि 5वा हा टाका एक करायचा आहे. चौथ्या लूपमध्ये हुक टाकूया, धागा बाहेर ओढून घेऊया. 5व्या लूपमध्ये पुन्हा हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. आता हुकवर 3 लूप राहतील, यानवर करूया आणि सर्व लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. चौथा आणि 5वा टाका एकत्र केलेला आहे. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया. 10वा राऊंड आहे तर इथे 24 टाके तयार होतील, करून घेऊया. शेवटी आलेलो आहे, शेवटी आता इथे स्लिप स्टिच करून हा राऊंड जोडून घेऊया. 10 राऊंड झाले. पुढचा राऊंड करूया. पुन्हा एक चेन करूया. पुन्हा पहिल्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. या सिंगल क्रोशेला मार्क करूया. आता पुन्हा दुसऱ्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. आता तिसरा आणि चौथा 2 टाके मिळून एक टाका करायचा आहे. तिसरा अर्धा डबल क्रोशे झाले आणि चौथ्या टाक्यामध्ये अर्धा डबल क्रोशे. या 2 टाक्यांना मिळून एक टाका करूया. पुन्हा पुढचा टाका एक सिंगल क्रोशे, दुसऱ्यामध्ये दुसरा सिंगल क्रोशे, तिसरा आणि चौथा मिळून एक करूया. हा तिसरा अर्धा आणि हा चौथा पण अर्धा, दोघं मिळून एक टाका करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया. 11व्या राऊंडला 18 टाके तयार होतील, करून घेऊया. शेवटी आलोय. आता शेवटी पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. पुन्हा एक चेन करूया. आता याच लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. या पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करून घेऊया. दुसरा आणि तिसरा टाका मिळून एक टाका करायचा आहे. दोघांचा मिळून एक केलेला आहे. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. आता दुसरा सिंगल क्रोशे अर्धा आणि तिसरा सिंगल क्रोशे अर्धा. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया. या राऊंडला आता 12 टाके तयार होतील, करून घेऊया. शेवटी आलेले आहे. आता शेवटी स्लिप स्टिच करून हा राऊंड पूर्ण करून घेऊया.
यानंतर या बॉलला आता स्टफ करून घेऊया. तर आता स्टफिंग घेऊया आणि या बॉलमध्ये व्यवस्थित भरून घेऊया. मी या उरलेल्या कात्रणाची व्यवस्थित स्टफिंग करणार आहे. इथे बॉल मी व्यवस्थित घट्ट भरून घेतलेला आहे. यानंतर आता एक चेन केली आहे. आता या पहिल्या लूपमध्ये अर्धा सिंगल क्रोशे करूया. पहिला आणि दुसरा या दोन टाक्यांचा मिळून एक टाका करायचा आहे. आता दुसऱ्या लूपमध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया आणि इथेही अर्धा सिंगल क्रोशे केला. आता हुकवर 3 लूप राहिले. दोघांचा मिळून एक टाका करूया. पुन्हा पुढचा टाका अर्धा आणि त्याच्या पुढचा टाका अर्धा, दोघांचा मिळून एक टाका करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. शेवटी 6 सिंगल क्रोशे राहतील. पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि इथे धागा कट करून घेऊया. यानंतर हा उरलेला धागा हे मधलं होल बंद करूया आणि फिनिशिंग करून जोडून घेऊया. बॉल तयार झाला. यानंतर आता हिरवा धागा घेऊया. मॅजिक रिंग करून घेऊया. आता या मॅजिक रिंग मध्ये 5 सिंगल क्रोशे करूया. एक, याला मार्क करूया. 2, 3, 4 आणि 5. 5 सिंगल क्रोशे केले. मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करूया. पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यावर पुन्हा एक चेन करूया. या पहिल्या लूपमध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. एक, पहिल्या सिंगल क्रोशेला मार्क करूया आणि याच लूपमध्ये दुसरा सिंगल क्रोशे. पुढच्या लूपमध्ये पुन्हा 2 सिंगल क्रोशे. याप्रमाणे प्रत्येक लूपमध्ये 2-2 सिंगल क्रोशे करूया. दुसऱ्या राऊंडला 10 सिंगल क्रोशे तयार होतील. पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. आता यानंतर आता यावरती 4 चेन करूया. 1, 2, 3 आणि 4. आता दुसऱ्या चेनमध्ये हुक पासून दुसऱ्या चेनमध्ये इथे सिंगल क्रोशे करायचा आहे. पुढच्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया. पुढच्या लूपमध्ये शेवटी इथे पुन्हा एक हाफ डबल क्रोशे करूया. आता पुढची एक चेन सोडूया आणि पुढच्या लूपमध्ये एक स्लिप स्टिच करूया. इथे पहिलं पान तयार झाले. याप्रमाणे अजून 4 पानं करून घेऊया. पुन्हा 4 चेन करूया. 1, 2, 3 आणि 4. पुन्हा आता दुसऱ्या चेनमध्ये सिंगल क्रोशे करूया. एक, पुढच्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया. पुन्हा शेवटी या शेवटच्या चेनमध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया. आता यानंतर पुढची एक चेन सोडून देऊया आणि त्याच्या पुढच्या चेनमध्ये एक स्लिप स्टिच करूया. याप्रमाणे अजून 3दा करून घेऊया. इथे शेवटचं पान झालं. आता स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. इथे एक चेन करूया आणि इथे धागा कट करूया. अडकवण्यासाठी चेन करूया. तर जेवढ्या लांब हव्या तेवढ्या चेन इथे करून घेऊया. इथे 20 चेन केल्यात मी. यानंतर ही दोरी पानांच्या बरोबर मध्यभागी जोडून घेऊया. आता हे टोमॅटोवर ठेवून इथे असं जोडून घेऊया. चिकटवलं तरी चालेल, मी शिवून घेणार आहे. आता हे पानं सुई दोऱ्याने इथे जोडून घेऊया.
यानंतर आता सुईमध्ये काळा धागा टाकून घेतलाय. तोंड आणि डोळे बनवायला घेऊया. बनवला. आता तोंड बनवूया. तर या दोन डोळ्यांच्या मध्यभागी इथे व्ही आकार बनवायचा आहे. इथे मी दोन डोळे आणि तोंड बनवून घेतलेलं आहे. आता हात आणि पाय बनवूया. तर पुन्हा लाल धागा घेऊया आणि मॅजिक रिंग करूया. आता या मॅजिक रिंग मध्ये 4 सिंगल क्रोशे करूया. 1 2 3 आणि 4 सिंगल क्रोशे केले. यानंतर धागा ओढून रिंग बंद करूया आणि या पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. आता यावरती 25 चेन करूया. 1 2 3 25 चेन केल्या आणि धागा कट केलेला आहे. यानंतर हा मॅजिक रिंगचा धागा कट करून घेऊया. याप्रमाणे मी अजून एक हात बनवून घेतलेला आहे. हे हात झालेले आहे. आता पाय बनवूया. पांढरा धागा घेऊया आणि मॅजिक रिंग करूया पुन्हा. यामध्ये आता 6 सिंगल क्रोशे करूया. एक पहिल्या सिंगल क्रोशेला पुन्हा मार्क करूया. 2 3 4 आणि 5 आणि हा 6. मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करूया. यानंतर आता पुन्हा या पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. पुन्हा यावर एक चेन करूया. आता प्रत्येक लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. 6 सिंगल क्रोशे वरती 6 सिंगल क्रोशे करूया. एक झाला, 2 3 4 5 आणि 6. इथे पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा लांब कट करायचा आहे. याप्रमाणे अजून एक पाय बनवून घेऊया. यानंतर आता हे हात घेऊया आणि याचप्रमाणे आता दुसऱ्या बाजूला देखील हात जोडून घेऊया. आता हा पाय याला जोडून घेऊया. याप्रमाणे आता हा पाय इथे जोडून घेऊया. आणि इथे हे गोंडस क्यूट टोमॅटो किचन तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. काही सूचना किंवा शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि अशाच सोप्या आणि क्यूट आयडियाजसाठी क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.